सुझुकी टू व्हीलरची धमाकेदार समर ऑफर। उन्हाळ्याच्या सुट्टीत प्रवासाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी श्री विनायक सुझुकी घेऊन आले आहेत। सुझुकीच्या सर्व गाड्यांवर आतापर्यंतच्या सर्वात भारी डील्स। संपर्क 94 23 98 97 81, 94 23 98 97 83 आणि 86 05 58 63 76। विषयावर तुमची प्रेस झाली आणि जो काही कायदा महाराष्ट्र शासन आणू पाहतं, जो देवस्थानांच्या मुळावर घाव घालणारा आहे, त्या संदर्भात काय तुमची प्रतिक्रिया आहे, काय सांगाल? आणि मागणी पण तुम्ही केली आहे की गुजरातच्या धर्तीवर अँटी लँड ग्रॅव्हिटी ॲक्ट लागू करावा, काय सांगाल? नमस्कार, मी संजय जोशी, महाराष्ट्र मंदिर महासंघ राज्य संघटक। महाराष्ट्र देवस्थान इनाम निर्मूलन प्रारूप अधिनियम 2026 नावाचा एक कायदा महाराष्ट्र शासन येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये करणार आहे असं महसूल मंत्री बावनकुळे यांनी नुकतंच जाहीर केलेलं आहे। आणि या संदर्भात 5 जूनपर्यंत ज्या काही हरकती असतील तर त्या विभागीय आयुक्त कार्यालय महसूल विभागाकडे नोंदवायच्या आहेत त्या जिल्ह्यांनी। तर हा कायदा असं आमचं स्पष्ट मत आहे की देवस्थानांच्या अस्तित्वावर घाला घालणारा कायदा आहे। जे धार्मिक स्वातंत्र्य आहे त्याच्यावरती घाला घालणारा कायदा आहे, मंदिर संस्कृतीवर घाला घालणारा हा कायदा आहे। आणि म्हणून हा काळा कायदा सरकारने त्वरित मागे घ्यावा, रद्द करावा अशी आमची महाराष्ट्र मंदिर महासंघ आणि समस्त मंदिर विश्वस्त यांच्यातर्फे मागणी आहे। याच्यामध्ये हा कायदा करताना त्यांनी असं म्हटलेलं आहे की हा कायदा वक्फ अधिनियमाच्या अंतर्गत ज्या काही जमिनी येतात त्यांना लागू होणार नाहीये। म्हणजे एकीकडे घटना काय सांगते की घटनेचं 14वं कलम असं सांगतं की समानता आहे या देशामध्ये, सर्व धर्मियांना समान वागणूक मिळणार। मग हा कायदा करताना फक्त हिंदूंच्या देवस्थानांसाठीच का लागू करण्यात येतोय? वक्फ बोर्डाच्या जमिनींना याच्यामधून वगळण्यात आलेला आहे, चर्चच्या जमिनींना याच्यामधून वगळण्यात आलेला आहे। त्याच्यामुळे हा धार्मिक भेदभाव या कायद्याच्या माध्यमातून सरकार करत आहे की काय असा एक प्रश्न याच्यामध्ये निर्माण होतोय। दुसरं म्हणजे याच्यामध्ये ज्यांनी अवैध पद्धतीने या जमिनी देवस्थानच्या जमिनी बळकावलेल्या आहेत किंवा त्याच्यावरती अतिक्रमण केलेले आहे, त्या जमिनी त्यांच्या नावावर करून देण्याची कलमं या कायद्यामध्ये घातक कलमं टाकलेली आहेत। तर अशा पद्धतीने चोरालाच मालक नेमण्याचा असा प्रकार या कायद्याच्या माध्यमातून होणार आहे आणि त्याच्यामुळे एक मोठ्या प्रमाणाचा एक प्रकारचा भ्रष्टाचार या देवस्थानच्या जमिनीमध्ये हा निश्चितपणे होणार आहे। दुसरं म्हणजे देवस्थानांच्या ज्या जमिनी आहेत त्या राजे महाराजांनी इनाम जमिनी दिलेल्या आहेत। तर या कशासाठी दिलेल्या आहेत की देवस्थानांची जी काही रोजची पूजा अर्चा असेल, उत्सव, वार्षिक उत्सव असतील तर त्याच्या चरितार्थ तो व्यवस्थितपणे पार पाडावेत याच्यासाठी ते इनाम जमिनी दिलेल्या आहेत। पण ह्या जर जमिनी सरकारने काढून घेतल्या तर या देवस्थानांची रोजची पूजा अर्चा असेल, रंगरंगोटी असतील किंवा वार्षिक उत्सव असतील हे कसे चालणार? म्हणजे देवस्थानची आर्थिक व्यवस्था पण उद्ध्वस्त करणारा हा कायदा आहे। त्यामुळे हा कायदा महाराष्ट्र शासनाने त्वरित मागे घ्यावा आणि अँटी लँड ग्रॅबिंग ॲक्ट महाराष्ट्रामध्ये मंजूर करावा। म्हणजे जो जमीन हडप विरोधी कायदा आहे, ज्या देवस्थानांच्या जमिनी अवैध रीतीने अनेक भूमाफियांनी हडप केलेल्या आहेत त्यांना कडक शासन करण्यासाठी गुजरातच्या धर्तीवरती ज्या कायद्यामध्ये 14 वर्षांची तुरुंगवासाची शिक्षा असेल, अजामीनपात्र गुन्हा असेल, असा अँटी लँड ग्रॅबिंग ॲक्ट शासनाने करावा आणि हा काळा कायदा मागे घ्यावा अशी आम्ही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून विनंती करतो आहोत। मगाशी पण जसं मी म्हटलं अफजल खान मंदिरांवर चाल करून आला होता। आजच्या काळात जर बघितलं तर वक्फ बोर्डच्या जमिनी आहेत त्या जमिनींकडे दुर्लक्ष होत आहे सरकारचं आणि हिंदुत्ववादी सरकार आपल्या राज्यात आहे। मग याला अफजल खान का म्हणू नये आजच्या काळातले? याच्यामध्ये असा एक भाग निश्चितपणे आहे की एकीकडे राज्यघटना काय म्हणते की सेक्युलर आपली राज्यघटना आहे, म्हणजे आपला धर्मनिरपेक्ष देश आहे। पण या धर्मनिरपेक्षतेचे पालन खऱ्या अर्थाने राज्यकर्ते करतायत का? कारण बऱ्याच वेळेला घटनेचा उल्लेख नेहमी केला जातो की आम्ही संविधानाच्या माध्यमातून, संविधान प्रथम आहे, संविधानाच्या प्रमाणे हा देश चालेल वगैरे। पण संविधान जे सांगते ते तुम्ही मानताय का? म्हणजे ज्याप्रमाणे समानतेचं जे 14वं कलम आहे त्याच्यामध्ये असं स्पष्ट उल्लेख आहे की सर्व धर्मियांना समान वागणूक दिली पाहिजे। तर या संविधानाच्या 14व्या कलमालाच कुठेतरी म्हणजे एक प्रकारचे आघात करण्याचा प्रकार या कायद्याच्या माध्यमातून आहे असं आमचं स्पष्ट मत आहे। एक शेवटचा प्रश्न म्हणजे जमिनीचा दावा केल्यानंतर वक्फकडे आपण जाऊन न्याय मागू शकतो, पण आजच्या ह्या कायद्यात मगाशी तुम्ही पण म्हटलं की न्याय मागण्यासाठी तुम्हाला कुठलीच पायरी शिल्लक ठेवलेली नाही, न्यायालयात सुद्धा जाण्यावर बंधनं आहेत घातलेली आहेत। हे सगळं बघता
ज्या मंत्र्यांकडे किंवा तुम्ही जाणार आहात ते तुम्हाला जे कायदा आणतात तेच तुम्हाला न्याय देऊ शकतील का, किंवा त्याकडे तुम्ही कसं बघता? कारण स्वतः मुख्यमंत्री, महसूल मंत्री हे सगळेच हिंदुत्ववादी विचारांचे आहेत. याच्यामध्ये एक आपल्याला सांगू इच्छितो की 2008मध्ये तत्कालीन जे शासन असो, काँग्रेस शासन, त्यांनी मंदिर सरकारीकरण कायदा करण्याचा घाट घातला होता. तो कायदा आणू इच्छित होते आणि त्यामुळे महाराष्ट्रातील जवळपास 4 लाखाहून अधिक मंदिरं सरकारच्या ताब्यात जाणार होती. पण त्यावेळेला आम्ही हिंदू जनजागृती समिती असेल, मंदिर महासंघाचं छोटं प्रारूप होतं, या सगळ्यांनी एकत्रित येऊन संघटितरित्या महाराष्ट्रभर विरोध केला आणि शेवटी या विरोधास पुढे सरकारला नमावं लागलं, निधर्मी शासन असून सुद्धा. त्यामुळे आम्हाला निश्चित वाटतंय की या कायद्याला सर्व महाराष्ट्रातले सर्व मंदिर विश्वस्त असतील, सर्व हिंदुत्ववादी संघटना असतील, आम्ही एकत्र येऊ आणि याला प्राणपणाने विरोध करू आणि शेवटी सरकारला हा कायदा मागे घेण्यासाठी आम्ही भाग पाडू, निश्चितपणे भाग पाडू, असं या निमित्ताने आम्हाला वाटतंय.